हॅलो फ्रेंड्स, मनापासून स्वागत आहे तुमचं बाईट साईज कुकिंगमध्ये. आजची आपली रेसिपी आहे वडापाव. तर वडापावसाठी काही सामान मी इथे घेते. मिरची, लसूण, आलं, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या याची मिक्सरला ग्राइंड करून एक पेस्ट मी बनवून घेते. याच्यामध्ये पाणी मी ॲड नाही केलं. दुसऱ्याकडे मी कढईमध्ये तेल गरम करते. त्यामध्ये जिरं, मोहरी, हिंग आणि आपण जी पेस्ट बनवली होती ती पेस्ट टाकून हे मिश्रण मी फ्राय करून घेते. त्यामध्ये स्मॅश केलेले बटाटे टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. हे मिक्स झालं की ह्याच्या हे अशा प्रकारे दिसतं. आता ह्याच्यामध्ये मी बेसन, एक चमचा लाल तिखट, मीठ टाकून हे मिश्रण मिक्स करून घेते. एक दीड कप पाणी टाकते ह्याच्यामध्ये आणि हे अशा प्रकारे दिसतं. ह्याच्यामध्ये आपण वडे तळणार आहोत. वडे मी दुसरीकडे बनवून घेते. हे अशा प्रकारे वडे तर तयार झाले आहेत. मी याची लाल मिरचीची वडापावसोबत खातात ती ऑलरेडी बनवून ठेवली आहे. दुसरीकडे पॅनमध्ये मी तेल गरम करते आणि आपण आता वडे तळून घेऊयात. वडे हे तळून झाले आहेत. मी हिरव्या मिरच्या ऑलरेडी तळल्या होत्या, त्याही मी त्यामध्ये थोडं मीठ टाकून मिक्स करून घेते. वडापाव रेडी आहे.